स्वामिनी एज्युकेशन, तुमचं उज्ज्वल भविष्य घडवणारी सरकार मान्यता प्राप्त असलेली कोकणातील एकमेव संस्था। आमचे कोर्सेस डिप्लोमा, डिग्री, ITI, कम्प्युटर प्रशिक्षण, फॅशन डिझायनिंग, नर्सिंग, हॉटेल मॅनेजमेंट आणि ब्युटी पार्लर। चला तर मग वाट कशाची बघताय, आताच संपर्क साधा स्वामिनी एज्युकेशन। आमचा पत्ता स्वामिनी एज्युकेशन, मानेजी क्रिएशन, दुसरा मजला, ग्रामीण रुग्णालयासमोर, कुडाळ। संपर्क 9405 640124। नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी चिन्मय घोगळे। कोकणशाहीच्या शाही संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय। आपल्यासोबत आज महाराष्ट्र बिझनेस अवॉर्ड 2022च्या विजेत्या तथा स्वामिनी एज्युकेशनच्या सर्वेसर्वा प्राजक्ता गावडे मॅडम आहेत। मॅडम, तुमचं शाही संवादमध्ये खूप खूप स्वागत आहे। मॅडम, असं म्हटलं जातं की रम्य ते बालपण किंवा लहानपण देगा देवा। आपण आता एक प्राध्यापक आहात माझ्यासमोर, खूप मोठा डोलावर तुम्ही उभे केलाय, पण हे प्राध्यापक सुद्धा कधीतरी लहान असतील, बालपणीच्या अनेक आठवणी असतील, ते आमच्यासोबत शेअर करा। बालपण म्हणाल तर माझा जन्म मुंबईचा, प्रॉपर मुंबई असं नाही, डोंबिवलीचा। सो माझं पूर्ण बालपण हे डोंबिवलीमध्येच झालं। माझं शिक्षण आणि मुंबईमध्येच पूर्ण झालं। प्रॉपरली 1ली ते 10वी मी मराठी माध्यम मधूनच शिकले। त्याच्यानंतर थोडासा ड्रॉइंग कडे कल असल्यामुळे माझ्या शिक्षकांनी मला सांगितलं की तू इंजिनिअरिंग फील्डमध्ये जाऊ शकतेस, कारण तुझा ड्रॉइंग खूप चांगला आहे आणि त्या दृष्टिकोनातून तू पुढे तुझं करिअर घडवू शकतेस। आणि पहिल्यापासूनच इंटिरियर किंवा असे मोठमोठ्या बिल्डिंग्स हे सगळ्याबद्दल अट्रॅक्शन होतं। त्याच्यामुळे मग मी आर्किटेक्चर फील्डकडे वळली। माझं बॅचलर ऑफ आर्किटेक्चर कम्प्लीट केलं। साइड बाय साइड सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा वोकेशनलने कम्प्लीट केला, इंटिरियर डिझायनिंग केलं आणि जॉब करता करता मग स्वतःला अपडेट करत गेली बाकीच्या कोर्सेसनुसार। मॅडम, शिक्षण घेतल्यानंतर तुम्ही थेट व्यवसायाकडे वळालात की आधी नोकरी वगैरे केली? नाही, डायरेक्ट व्यवसाय नाहीच केला मी। पहिला माझा जॉब होता हा ज्युनियर आर्किटेक्टचा, जो ए नायक कंपनी प्रायव्हेट लिमिटेड जी आहे वरईला, मुंबईतला सगळ्यात फेमस आर्किटेक्ट म्हणून ओळखली जाते। सो त्यांच्या अंडर मी 3 वर्ष काम केली। त्याच्यानंतर अनेक इन्स्टिट्यूटमध्ये मी प्राध्यापक म्हणून होते आणि तेव्हा मला ओढ लागली ही शिक्षणाची। म्हणजे आपल्या ज्ञानाचा यूज जेव्हा आपण एखाद्याला शिकवतो तेव्हा आपल्यामध्ये अजून भर पडत जाते आणि आपल्या करिअरचा यूज जर समोरच्याला होत असेल तर त्याच्यापेक्षा अधिक काहीच नको। म्हणजे विद्या दिल्याने वाढते म्हणतात तसंच। सो त्यामुळे मग शिक्षण क्षेत्राकडे मग त्यानुसार वळली। मॅडम, मला प्रश्न पडतोय, तुम्ही एवढं शिक्षण घेतलंय, कोणत्याही मल्टीनॅशनल कंपनीमध्ये तुम्हाला सहज जॉब मिळाला असता, पण तुम्ही हे फील्ड चूज केलं, गावी आलाय, काय नेमकं कारण काय? त्याच्या मागचं कारण एवढं सांगू शकेन मी। ऍक्च्युली मी LNT मध्ये फ्रीलान्सिंगची कामं केलेली आहेत। त्याच्या व्यतिरिक्त खरं सांगायचं तर BMC मध्ये मला जॉब लागलेला होता, गव्हर्नमेंट जॉब। येस, गव्हर्नमेंट जॉब। बट बोलतात ना की माणसाला फक्त पैसा नको असतो, एक समाधान हवं असतं आणि जे मला शिक्षण क्षेत्रामध्ये भेटत होतं। त्याच्यामुळे हे पाऊल टाकलं की 2017 मध्ये पहिलं माझं इन्स्टिट्यूट ओपन झालं, ते मुंबईला होतं। ऑब्व्हियसली 5 वर्षामध्ये खूप डोलारा वाढलेला। पूर्ण मुंबईमध्ये एकच इंजिनिअरिंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ज्यामध्ये सगळ्या प्रकारच्या डिझायनिंग आम्ही शिकवत होतो आणि त्यामध्ये पण एक कुठेतरी चुणचुण होती की माझ्या गावाकडच्या मुलांना हे मिळत नाही। कारण इथल्या मुलांचा हा एक आहे की त्यांना प्रॉपर मार्गदर्शन कुठे भेटत नाही। मुंबईमध्ये खूप सारे करिअर काउन्सिलिंग वगैरे आहेत, पण गावच्या मुलांना ह्यापासून वंचित राहत होते। तर त्याच्यामुळे एक ती हुरहुर होती मनाला आणि म्हणून मग त्या ह्याच्यातनं स्वामिनीचा जन्म झाला असं म्हणू शकतो आपण। मॅडम, आजवरच्या प्रवासामध्ये कोणकोणत्या अडचणी तुम्हाला आल्या आणि त्या अडचणींवर तुम्ही मात कशी केली? अडचणी म्हणण्यापेक्षा आपण बोलू शकतो की
अडचणी तर येतच असतात लहान मोठ्या. जॉब नंतर बिझनेसमध्ये झेप घ्यायची म्हटलं तर पहिल्या सगळ्यात मोठी अडचणी असते आपल्या फॅमिलीला कन्व्हिन्स करणं. खरी गोष्ट की व्यवसाय क्षेत्राकडे वळते, त्यात तू एक मुलगी आहेस, एक लिमिटेड एज नंतर तुला दुसऱ्यांच्या घरी जायचं आहे. सो त्या सगळे सर्टन पिरियड्स असतात. पण आपण बोलतो ना, आपलं ध्येय जर निश्चित असेल तर आपल्याला आपली सपोर्ट सिस्टीम स्वतःला बनवावी लागते. तर तेच मी केलं. ऍक्च्युली त्या काळामध्ये एक प्रेरणास्थान मध्ये बनले. पुस्तकांचं वाचन असल्यामुळे किंवा वाचनाची गोडी असल्यामुळे पुस्तकं अनेक वाचली गेली आणि त्यात यजवेंद्र महाजन सरांचं एक पुस्तक माझ्या हाती लागलं. त्यामधलं एक वाक्य मला भावलं. ते असं होतं की खुद के संतान के लिए जानवर भी कुर्बानी देता है. अच्छा मानव या सच्चा मानव वही कहलाता है जो दूसरों के संतान के लिए अपना जीवन समर्पित करते. त्या एका वाक्याने पूर्ण जीवन बदललं असं सांगू शकतो. कलाटणी भेटली आणि त्याच्यानंतर मग निर्णय घेतला की नाही, आता आपल्या मातीतल्या मुलांसाठी किंवा आपल्या गावच्या मुलांसाठी आपल्याला काहीतरी करायचं किंवा ह्याच्या पुढचं जे काय शिक्षण मी घेतलेलं आहे, जे काय ज्ञान माझ्याकडे आहे ते ह्या मुलांपर्यंत पोहोचवायचं. ओके मॅडम, तुमचं बालपण आयुष्य गेलंय मुंबईमध्ये, तुम्ही आता आहात गावामध्ये. गाव चांगलं वाटतं की मुंबई चांगली? दोन्हीही चांगलेच आहेत, कारण गेली 25 वर्ष मुंबईमध्ये राहिली आहे आणि ऑब्व्हियसली गावाची ओढी ही पहिल्यापासूनच होती. कारण आपल्याकडे चतुर्थी म्हणा, होळी म्हणा किंवा जत्रोत्सव आहेतच. ह्या सगळ्या ह्याला गावी येत जात असायचं. पण गावी आल्यावर एक मनात खंत होती ती की आपली गावं जी आहेत त्याला टाळे खूप लागले गेले. तरुण पिढी खूप कमी होत जाते. पण ती तरुण पिढी कमी होते त्याचा काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण ती कुठे नावारूपाला येत नाही. जर आपण गव्हर्नमेंट जॉबसाठी म्हटलं किंवा जर आपण मुंबईतल्या MNC कंपनीज मधले टॉपर्स म्हटले तर हे महाराष्ट्रीयन सोडून अदर जास्त असतात. सो ती कुठेतरी खंत वाटत होती. त्याच्यामुळे मग तेव्हा विचार होता की नाही, आता कोकणात जाऊन कोकणातल्या मुलांसाठी काहीतरी करायचंय आणि आता खरंच छान वाटतंय. खरंच माझ्या ज्ञानाचा यूज इथल्या मुलांना होतोय. मॅडम, तुम्ही आता म्हटलं की टाळेबंदचं खरं म्हटलं तर शापच आहे आपल्या कोकणाला. हा शाप दूर व्हावा त्यासाठी काय करावं लागलं असं तुम्हाला वाटतंय? ह्या शाप दूर व्हावा यासाठी मला तरी असं वाटतंय की पहिलं तर मेंटॅलिटी चेंज करणं खूप गरजेची आहे. जी मानसिक एक कंडिशन किंवा एक मानसिक काय बोलतो आपण की ते एक मनात ठरवून ठेवलेलं आहे की 10वी-12वी झाली किंवा एखादे कॉम्प्युटर कोर्सेस केले की मुंबईला जाऊन 10-12 हजाराची नोकरी करून, हे पहिलं काढलं पाहिजे मनातून. कारण इथल्या मुलं जर कम्पॅरेटिव्हली बघितलं तर मुंबईच्या मुलांपेक्षा इथल्या मुलांमध्ये भरभरून टॅलेंट आहे. पण त्या टॅलेंटला योग्य मार्गदर्शन किंवा योग्य सपोर्टची गरज आहे जी ते मिळत नाही. म्हणजे ओव्हरऑल 4 ते 5 महिन्याचा जो अनुभव आलाय मला इथे, त्यामध्ये पालकांचा जो सपोर्ट मुलांना हवाय किंवा मुलांची जी मानसिक बळ वाढवायचंय ते वाढवणं गरजेचं आहे. तर नक्कीच आपलं कोकण उद्योजकांची भूमी म्हणून लवकरच उदयाला येईल. मॅडम, इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा MBA असेल याच्या व्यतिरिक्त अजून कोणकोणत्या करिअरच्या संधी मुलांसाठी उपलब्ध आहेत? करिअरच्या संधी तर खूप साऱ्या आहेत. म्हणजे आता जर असं म्हटलं गेलं तर थोडक्यात सांगायचं झालं तर एखादा माती विकणारा माणूसही कमवू शकतो. पण त्यात ते माती विकायचं कौशल्य असावं लागतं. ठीक आहे, किंवा आपण एखादा फास्ट फूडचा व्यवसाय करतो आहोत पण त्यातलं ते कौशल्य तुमच्याकडे पाहिजे. ट्रेड्स खूप सारे आहेत. इंजिनिअरिंग, MBA, डॉक्टर किंवा कलेक्टर, CA ह्यावरच सगळं अडत नाहीये. ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्यामध्ये पहिली काय आवड आहे आणि तुमची क्षमता काय आहे हे जर तुम्हाला ओळखता आलं, ह्याचं मार्गदर्शन जर वेळोवेळी मुलांना योग्य त्या वेळी मिळालं तर निश्चितच ही मुलं कोणत्याही फील्डमध्ये त्यांचं करिअर करू शकतात. असं बघायला गेलं तर फॅशन डिझायनिंग आहे, ब्युटी पार्लर्स आहेत. आता तर सोशल मीडियामुळे कुकिंगचाही खूप जास्त बिझनेस चालू झालेला आहे. सिंगिंग आहे किंवा आपल्यामध्ये जी कला आहे त्यातनं त्यांचं करिअर निश्चितच घडू शकतं. असं काही नाहीये की पर्टिक्युलर कॉमर्स, सायन्स किंवा असं काही ट्रेड्स घेऊनच करिअर करू शकतात. असं नाही. मॅडम, महाराष्ट्र बिझनेस अवॉर्ड 2022 तुम्हाला ज्यावेळी मिळाला, महाराष्ट्रातील फक्त 60 उद्योजकांना तो मिळाला होता आणि त्यामध्ये तुम्ही होता. सोनाली कुलकर्णी यांच्या समोर अवॉर्ड मिळाला होता. त्यावेळी नेमक्या भावना कशा होत्या? भावना म्हणायच्या तर लाईफ मधली ही पहिली सगळ्यात बिगेस्ट
माझ्यामधली मुवमेंट होती माझ्या आयुष्यातली, ज्यामध्ये पहिल्यांदा मी सिने अभिनेत्रीला एवढ्या समोरून बघितलं होतं. आणि त्याहून जास्त मला आनंद या गोष्टीचा झाला की माझ्यामुळे माझ्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर जो आनंद मला दिसला किंवा त्यांना त्या शो पर्यंत नेण्यासाठी मला जे प्रयत्न करावे लागले त्याचं यश मला भेटल्यासारखं एक फील झालं. आणि एवढंच वाटतं की आपण कोणतंही काम करत असू तर आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे कोणी बघत नाहीये, पण खूप लोकांच्या नजरा आपल्यावर असतात. तर त्याच्यामुळे प्रामाणिकपणे काम केलं तर त्याचं यश नक्कीच भेटतं. मॅडम, आजवरच्या यशाचं तुम्ही खरं श्रेय कोणाला द्या? यशाचं खरं श्रेय असं 1-2 पीपल्सला नाहीये माझ्या आयुष्यामध्ये, कारण आई वडील तर निश्चितच आहेत, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय मी उभी राहू शकत नव्हती. कारण ऑब्व्हियसली एक मुलगी असल्यामुळे काही रिस्ट्रिक्शन्स आपल्या पहिल्यापासूनच आलेले आहेत सगळ्याच महाराष्ट्रीयन्स ह्याच्यामध्ये. पण माझ्या आई वडिलांनी तेवढं मला फ्रीली करायला दिल्या सगळ्या गोष्टी, किंवा तेवढा एक सपोर्ट दिला. मॉरल सपोर्ट इम्पॉर्टंट असतो, सगळ्याच गोष्टीच्या त्या पैशाने नाही मिळवत आहे. सो तो एक मॉरल सपोर्ट माझ्याकडे होता. आणि त्याच्या व्यतिरिक्त मी सांगेन की यशाचं श्रेय माझ्याचे आहे, जे आतापर्यंत जी पण लोक माझ्या आयुष्यात आले त्या प्रत्येक लोकांकडून मी काही ना काही शिकत गेले. त्याच्यामुळे माझं यशाचं श्रेय या सगळ्याच लोकांना जातं, कारण टीमवर्क आहे. व्यवसाय म्हटला तर सगळ्यांचे असं टीमवर्कही लागतं, सगळ्यांचे आशीर्वादही लागतात आणि सजेशन्सही लागतात. तर या सगळ्यांमुळेच मी आतापर्यंत इथपर्यंत जी काही पोहोचली या सगळ्यांसाठी श्रेय जातं. मॅडम, माणूस म्हटलं की त्याचा माणसासोबत त्याचा छंदही आला. प्रत्येक माणसाला काही ना काही छंद असतो. या शिक्षणा व्यतिरिक्त अजून कोणता छंद आहे? ऍक्च्युली मला डान्सची खूप आवड आहे. मी स्वतः कथ्थक विशारद आहे. सो कथ्थक क्षेत्रामध्ये माझे काही लाईव्ह परफॉर्मन्सेस झालेले असतात किंवा चालू असतात लाईव्ह शोज. आणि ह्याच्या व्यतिरिक्त एकापेक्षा यांचं तुम्हाला माहिती असेल तर ह्या रियालिटी शोज मध्ये मी 6वीला असताना पार्टिसिपेट केलेलं होतं. दमदमादम मध्ये माझे क्लासेस मधूनच एक शो झालेला होता. आणि त्याच्या व्यतिरिक्त ऑर्केस्ट्रास मुंबईला मी पार्टिसिपेट करायची. पण त्याच्यानंतर मग शिक्षण क्षेत्राकडे वळल्यानंतर मी फक्त ह्याचे क्लासेस मुलांना देते आणि त्या थ्रू मुलांचे शोज घेते. मी स्वतः आता शोज करत नाही. मॅडम, हे स्वामिनी एज्युकेशन नेमकं काय आहे आणि कोणकोणते कोर्सेस या स्वामिनी एज्युकेशन मध्ये शिकवले जातात? स्वामिनी एज्युकेशनचा जन्म जर म्हणाल तर हा 2 वर्षापूर्वी झाला, जो मनात होता, आणि 2 वर्षानंतर तो सगळ्यांसमोर आला. ऍक्च्युली जेव्हा चतुर्थीला गावी आलेली आणि त्यावेळी असं कळलं की चतुर्थीमध्ये सगळ्यांची घरं भरलेली असतात आणि माळाला राहायला म्हणून मी थांबलेली. तेव्हा कळलं की आता कोणच नाहीये, म्हणजे सगळी मुलं गेली तर गेली होते. आणि पण असं नाहीये की प्रत्येक मुलाला एक पर्टिक्युलरली त्याला त्याच्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण जॉब आहे असं काही नव्हतं. त्याच्यामुळे ती एक खंत होती आणि तेव्हा ठरवलं की नाही, आता जे काही काम करायचंय किंवा माझ्या ज्ञानाचा माझ्या करिअरचा यूज करायचाय हा आपल्या गावातल्या मुलांसाठी करायचाय. आणि तेव्हा मग वळली गेली कोकणाकडे. आपलं स्वामिनी एज्युकेशन हे पूर्ण कोकणातील एकमेव अशी इन्स्टिट्यूट आहे ज्यामध्ये शिक्षणाला वयाची अट नाही. काही गृहिणी आहेत लग्नामुळे किंवा संसारामुळे ज्यांना शिकता आलं नाहीये, पण आता त्यांना शिकण्याची आवड आहे आणि त्यांना स्वतःचं करिअर करायचंय, तर निश्चितच त्या इथे करू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालेली जी मुलं आहेत तर गॅप्स आपण इथे इन्क्लुडिंग करत नाही. वोकेशनल जे वर्किंग प्रोफेशनल्स आहेत ती लोकांनी वोकेशनल कोर्सेस इथे करतात. सो ITI डिप्लोमा डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएशन सारखे कोर्सेस, त्याच्याशिवाय क्रॅश कोर्सेस पण आपल्याकडे आहेत. सो आर्किटेक्चर, सिव्हिल, इंटिरियर, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, हॉटेल मॅनेजमेंट, नर्सिंग, त्याच्या व्यतिरिक्त फॅशन डिझायनिंग, मेकअप आर्टिस्ट आहे, ब्युटी पार्लर्स आहेत आणि डान्सेसचे क्लासेस आहेत. आता कुकिंग आपण चालू करतो आहोत. स्पेशली मतिमंद जी मुलं असतात त्यांना स्वतःचा आत्मविश्वास जो गमावलेला असतो तर ह्या मुलांसाठी काही ना काही करायचा प्रयत्न चालू आहे. आणि आताच लाईव्हली 2 दिवसापूर्वीच असे 2 ऍडमिशन्स आपल्याकडे आलेले आहेत. सो माझा कल हाच आहे की कोकणातल्या मुलांना स्वतःच्या पायावर किंवा स्वावलंबी बनवण्याचा फक्त प्रयत्न स्वामिनी एज्युकेशन करते. म्हणजे रेग्युलर कॉलेजेसमध्ये जसं शिक्षण दिलं जातं तसंच शिक्षण इथे दिलं जातं.
हो, तसंच शिक्षण असणार आहे. त्याच्यापेक्षा एक स्टेप फॉरवर्ड करून आपण देत आहोत, कारण आपल्याकडे इंडस्ट्रियल बेस्ड टीचिंग आपण प्रोव्हाइड करतोय, जे तुम्हाला, कारण काय होतं की नॉर्मल सब्जेक्टचा यूज तुम्ही जेव्हा जॉबला जाता, नोकरीला जाता तेव्हा होत नाही. त्यामुळे इंडस्ट्री बेस्ड किंवा इंडस्ट्रीमध्ये लागणारे जे काही नॉलेज आहे तेच आपण मुलांना इकडे देतो. मॅडम, तुम्ही आता पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणलात, पोस्ट ग्रॅज्युएशनचं नेमकं कोणकोणतं शिक्षण आहे? पोस्ट ग्रॅज्युएशन मध्ये इंजिनिअरिंगचे सगळे फील्ड्स आपल्याकडे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आर्किटेक्चर किंवा फॅशन डिझायनिंग आणि इंटिरियर या 3 फील्ड आपण चालू करतो आहोत. अजून कोणकोणती व्यावसायिक शिक्षण या ठिकाणी उपलब्ध आहे? व्यावसायिक शिक्षणामध्ये खूप कोकणामध्ये फेमस असं म्हटलं तर ट्रॅव्हल टुरिझम. कारण जे मला इथे नाही बघायला भेटलं, सो ट्रॅव्हल टुरिझमकडे आमचा खूप जास्त फोकस आहे सध्या. आणि दुसरं एक तर पत्रकारिता, BMM आपण चालू करतो. हा, मास मीडिया चालू होत आहे, मल्टीमीडिया चालू होत आहे जानेवारी 2023 पासून. हे डिग्रीज आहे आपल्याकडे, तुम्हाला भेटणार. ओके मॅडम, कॅम्पस इंटरव्ह्यू सगळ्यात महत्वाची गोष्ट असते कोणत्याही शिक्षणामध्ये. बरेचसे कॉलेजेस जे आहेत म्हणजे व्यावसायिक शिक्षण जे दिले जातात त्या ठिकाणी कॅम्पस इंटरव्ह्यू दिला जातो. या ठिकाणी कॅम्पस इंटरव्ह्यूची सुविधा आहे का, आणि यापूर्वी कोणाचं सिलेक्शन झालंय? कॅम्पस इंटरव्ह्यूची सुविधा आहे, फक्त आपण कॅम्पस इंटरव्ह्यू इथे अरेंज करत नाही. आपण कॅम्पसचे इंटरव्ह्यूज आहेत हे डायरेक्टली एक स्लॉट इंटर्नशिप नंतर आपण डायरेक्टली कंपनीजमध्ये करतो. ज्यामध्ये काय होतं की स्टुडंट आफ्टर कोर्स कम्प्लिशन एक 3 to 6 मंथ इंटर्नशिप कम्प्लीट करतात, ज्याच्यामुळे त्यांना प्रॉपर इंडस्ट्री बेस मधलं जे कम्युनिकेशन म्हणा, जे प्रोफेशनलिझम असतं किंवा जे प्रॅक्टिकल नॉलेज असतं हे त्यांना मिळतं. आणि त्याच्यानंतर मग आपण त्यांना 100% गॅरंटेड जॉब प्लेसमेंट देतो, तेही मुंबई, पुणे, बँगलोर सारख्या एरियाजमध्ये, गोव्यामध्ये. कारण तिथे ह्या क्षेत्रांमध्ये जास्त कल आहे आणि इकडच्या बहुतांश मुलांना मुंबई किंवा त्या ठिकाणी जायचं आहे. सो म्हणून मग तिकडच्या क्षेत्रांमध्ये त्यांनी जर एक 5 ते 6 वर्ष काम करून पुन्हा कोकणात रिटर्न येऊन ते नक्कीच उद्योजक बनू शकतात. मॅडम, 10वी आणि 12वी मध्ये कोकणातील मुलं नेहमी महाराष्ट्रात अव्वल असतात, पण त्यानंतर नेमकी कुठे अडकतात मुलं, कुठे पुढे दिसतच नाहीत मुलं, का नेमकं कारण काय? त्याचं मागचं कारण मी कसं म्हटलं ह्याच्या आधीच की मार्गदर्शनाची कमी असते आणि त्यांना स्वतःची ओळख ही भेटत नाही. म्हणजे स्वतःला काय आवडतं, त्यांना काय जमतं आणि त्यांच्यामध्ये काय क्षमता आहे, काय कौशल्य आहे, हेच मुलांना न कळल्यामुळे पूर्णपणे ही मुलं डिपेंडिंग असतात पॅरेंट्स, रिलेटिव्ह आणि फ्रेंड सर्कलवर. म्हणजे माझ्या फ्रेंडने कॉमर्सला घेतलं तर मीही कॉमर्सला जाणार, त्यांनी सायन्सला घेतलं तर मीही सायन्स करणार आहे. तर हेच आपल्याला नाही करायचे आपल्याला. म्हणूनच आम्ही आता जवळजवळ आमचे 10 ते 12 करिअर काउन्सिलिंगचे सेशन सगळ्या कॉलेजेस आणि स्कूल्समध्ये झालेले आहेत, ज्यामध्ये आपण हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. म्हणजे काही चार्जेस आपण घेत नाही. आमचा फक्त उद्देश हाच आहे की 10वी आणि 12वी हे जे वर्ष आहे ह्यावेळी मुलांना योग्य ते मार्गदर्शन मिळालं तर नक्कीच ही मुलं पुढे जाऊन टॉपला येतील. कारण ते एक मार्गदर्शन कमी पडल्यामुळे जर पाठ चुकला तर आपल्याला जी आवडत नाहीये ते फक्त मार्क्स मिळवण्यासाठीच ही मुलं करतात. आणि मग नंतर एखाद्या छोट्या किंवा स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये 10-12 हजाराची नोकरी आणि तेच रुटीन जीवन असतं. पण स्वतःची ओळख जर कळली तर नक्कीच तो मुलगा काहीतरी पुढे जाऊन वेगळं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकतो. मॅडम, एक प्रश्न मला मी नेहमी पडतो, ज्या वेळेला एखादा शिक्षक मला भेटतो ना, त्या शिक्षकाला मी हा नेहमी प्रश्न विचारतो, नेहमी माझी शंका विचारतो. नेहमी आपल्या लहानपणापासूनच शिकवलं जातं की बाबा शाळेत जातोय, चांगला अभ्यास कर, जेणेकरून चांगले मार्क्स मिळाले पाहिजे, म्हणजे 90% मिळाले पाहिजेत, आउट ऑफ मिळाले पाहिजेत, O ग्रेड मिळाली पाहिजे, चांगला जॉब मिळाला पाहिजे, शेजारच्या बंड्यापेक्षा तुला जास्त मिळाले पाहिजे, हे नेहमी पालकांकडून सांगितलं जातं. आपण शाळेत नेमके जातोय मार्क्स मिळवण्यासाठी जातोय की शिक्षण घेण्यासाठी जातोय, हा प्रश्न मला नेहमी पडतो. यासाठी मी पालकांना हे सांगू इच्छिते की मार्क्स हे मुलांचं भवितव्य नाही घडवत किंवा कोणतंही कॉलेज, कोणतीही शाळा हे मुलांचं भवितव्य घडवत नाही. ते भवितव्य फक्त मुलगा स्वतः किंवा मुलगी स्वतः घडवू शकते, त्यांच्या कौशल्याने, त्यांच्या क्षमतेने आणि त्यांच्या प्रयत्नाने. त्यांना फक्त हवी असते ते उत्तम मार्गदर्शन आणि उत्तम शिक्षकाची साथ, जी सगळ्या शाळांमधून तर मुलांना भेटतेच आहे. पण मार्गदर्शनाची कुठेतरी कमतरता या मुलांना जाणवते आणि त्याच्यामुळे मग पुढचं सगळंच गाडं बिघडलं जातं आणि मग 10वी-12वी नंतर ही मुलं आपल्याला कुठेच बघायला भेटत नाही. एखाद्या छोट्या कंपनीत आपल्याला ही दुसऱ्यांच्या अंडर काम करताना दिसतात. माझं पालकांना हेच एक आव्हान असेल किंवा हेच एक माझं मत आहे की स्वतःच्या मुलाला स्वकृता बनवा,
स्वतःच्या कर्तृत्वावर उभं राहण्याची जोड त्याला द्या किंवा तो एक खंबीर सपोर्ट त्याला द्या. प्रत्येक व्यवसाय उभं करायला पैसा लागतोच असं नाही. पहिलं मनाची तयारी, मानसिक तुमचं जे बळ आहे हे तुम्हाला स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे आणि ते जर असेल तर आपोआप दारं उघडली जातात, तिथपर्यंत जाण्याचा मार्ग आपोआप मिळतो आपल्याला. मॅडम, अगदी शेवटचा प्रश्न आहे, कोकणातील विद्यार्थ्यांना नेमकं काय आवाहन कराल जेणेकरून ते व्यवसायाकडे वळतील? एक प्राजक्ता गावडे मॅडम आज माझ्यासोबत समोर आहेत, असे अनेक प्राजक्ता गावडे मॅडम आज कोकणात घडतील आणि त्या अजून प्राजक्ता गावडे मॅडम घडवतील, असं आवाहन मुलांना करा. माझ्या मुलांना हेच आव्हान आहे की तुम्ही जे काही कोणत्याही क्षेत्राचं तुम्ही एंट्री केलेली आहे किंवा कोणत्याही क्षेत्राचं तुम्ही शिक्षण घेत आहात तर ते मार्क्ससाठी न घेता स्वतःच्या करिअरसाठी किंवा स्वतःच्या पुढच्या फ्युचर भविष्यासाठी घ्या, जेणेकरून त्यामध्ये तुम्ही तुमचा, कारण वयाची आपल्याला 40 ते 50 वर्ष पुढचं त्या फील्डमध्ये काम करायचं असतं, त्याच्यामुळे ते फील्ड तुमच्या आवडीचं असणं गरजेचं आहे. मग ते फील्ड कोणताही असू दे, हॉटेल मॅनेजमेंट असू दे, फॅशन डिझायनिंग असू दे किंवा नॉर्मल ब्युटी पार्लर असू दे, पण त्यामध्येही अव्वल आणि टॉपला गेलेली लोक आहेत. ब्युटी पार्लरचं आपण जर उदाहरण घेतलं तर खूप सारे जे मॉडेल्स आहेत किंवा जे सिनेमॅटिक्स मध्ये आपण जे ऍक्टर्स बघतो त्यांचे मेकअप्स पण तर ब्युटी पार्लर्सवालेच करतात. पण काही ब्युटी पार्लर हे गल्लीतच राहतात आणि काही ब्युटी पार्लर हे टीव्हीवर येतात. हा फरक आहे आणि ह्यामध्ये तुमच्या प्रयत्नांची कास लागते किंवा प्रयत्न लागतात तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. नक्कीच मी हे सांगेन की जे काही शिक्षण घेत आहात हे दुसऱ्याच्या अंडर काम करण्यासाठी किंवा दुसऱ्याची चाकरी करण्यासाठी न घेता स्वतः मालक होऊन रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी करा, जेणेकरून जे स्वप्न घेऊन स्वामिनी एज्युकेशन कोकणात आलेलं आहे ते स्वप्न कोकणात उद्योजकांची भूमी निर्माण व्हावी, हे स्वप्न पूर्ण करायला मला मदत करते. मॅडम, अगदी शेवटचा प्रश्न आहे, स्वामिनी एज्युकेशनच्या अजून कोणकोणत्या शाखा आहेत का की फक्त पुण्यामध्ये सध्या? आपल्या टोटल 3500 ब्रांचेस आहेत ऑल ओव्हर इंडियामध्ये. फक्त आपलं बोर्ड हे असं आहे की आम्ही आमच्या नावाने शाखा ओपन करा हे कोणालाच सांगत नाही. मुंबईला एक्सलंट डिझाईन्स आहे. तुम्ही जर एज्युकेशन मॅक्झिममचं बोर्ड म्हणाल तर हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर काम करतं आहे. आपलं इन्स्टिट्यूट गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंडर काम करतं, त्याच्यामुळे जे काही बेनिफिट्स गव्हर्नमेंटचे मुलांना भेटतात हे ह्या इन्स्टिट्यूट कडून भेटत आहेत. कारण हे जे सर्टिफिकेशन किंवा प्रमाणपत्र मुलांना भेटतं, ज्या मुलांचा कल गव्हर्नमेंट जॉबकडे आहे त्या मुलांना निश्चितच याचा फायदा होतो. ऑल ओव्हर इंडिया, आउट ऑफ इंडिया किंवा सगळीकडे जरी स्वतःचा बिझनेस स्टार्टअप करायचा असेल तर आपलं जे सर्टिफिकेशन आहे ऍज अ लायसन म्हणून ही मुलं यूज करू शकतात. सो हा फायदा तुम्हाला स्वामिनी एज्युकेशन मध्ये नक्कीच भेटेल आणि इच्छा तर आहेच की अजून जास्त ब्रांचेस म्हणण्यापेक्षा अजून जास्त लोकांपर्यंत ही संस्था पोहोचावी. धन्यवाद मॅडम, आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तर या होत्या स्वामिनी एज्युकेशनच्या सर्वेसर्वा प्राजक्ता गावडे मॅडम. आपल्याच कोकणातलं रत्न आहेत, अशी अनेक रत्न आपल्या कोकणामध्ये आहेत, आपण त्यांना देखील भेटणार आहोत. परंतु तुर्तास इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. पाहत राहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.